एक ब्रेकिंग न्यूज येत आहे। विक्रमगड येथे पेंड्याचे गठडे भरून चाललेल्या टेम्पोला आग लागली आहे। विक्रमगड मनोर मार्गावर विक्रमगड शहर नजीकच एका आयसर टेम्पोमधून पेंड्याचे गठडे भरून घेऊन जात असताना रस्त्यात विद्युत वाहिनींना संपर्क झाल्यामुळे आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे। आपण पाहू शकता हे लाईव्ह दृश्य। आग लागताना टेम्पोही पुढे जात होता। चालकाला मात्र माहिती नव्हते, परंतु रस्त्याच्या कडेला जाणाऱ्या नागरिकांनी आरडाओरड केली व यामुळे चालकाने हुशारीने जवळच एका शेतकऱ्याच्या पाण्याच्या साठ्याजवळ आपला टेम्पो उभा केला व स्थानिक नागरिकांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणली। या दरम्यान विक्रमगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश बळवंतराव व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही माहिती मिळताच ताबडतोब घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याकरिता प्रयत्न केले। Preview. Preview. Preview.